नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये परत आपले स्वागत आहे. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेच असेल, आम्ही डे 3 ला शिमलाहून मनालीकडे आलो. वाटेत येताना खूप साऱ्या निसर्गरम्य दृश्यांचा आनंद घेतला. जवळपास 7 ते 8 तासाचा प्रवास करून आम्ही मनालीमध्ये रात्री पोहोचलो. या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता. आज मी तुम्हाला मनाली ते लाहोल, स्पिती, नंतर सोलांग व्हॅली, वशिष्ठ मंदिर आणि मॉल रोड अशा काही ठिकाणी घेऊन जाणार आहे. हिमाचल प्रदेशातील हे सर्वात निसर्गरम्य ठिकाणे आहेत. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मनाली पासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या मनाली येथून आम्ही आमची रोड ट्रिप सुरू केली. ड्राईव्हला आम्हाला सुमारे 30 ते 45 मिनिटे लागली. हवामान पावसाळी आणि आल्हाददायक होते. वाटेत आम्ही पर्वते, नद्या आणि हिरव्यागार शेतांच्या दृश्यांचा आनंद लुटला. थोडा प्रवास केल्यावर आम्ही पुढे अटल टनल जवळ आलो. अटल टनल हा भारतातील हिमाचल प्रदेशातील राष्ट्रीय महामार्ग 3 वरील हिमालयाच्या पूर्वेकडील पीर पंजाल श्रेणीतील रोहतांग खिंडीखाली बांधलेला एक महामार्ग टनल आहे. या टनलला भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आले आहे, ज्यांनी 2000 मध्ये या प्रकल्पाची संकल्पना केली होती. हा जगातील 10,000 फूट म्हणजे 3048 मीटरवरील सर्वात लांब महामार्गावरील सिंगल ट्यूब टनल आहे, ज्याची लांबी 9.02 किलोमीटर आहे. 3 ऑक्टोबर 2020 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन करण्यात आले. हे संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन BRO द्वारे 3200 कोटी म्हणजेच $438 दशलक्ष खर्चून बांधले गेले. हे लेहच्या वाटेवरील मनाली आणि किलाँग मधील प्रवासाचा वेळ आणि एकूण अंतर अनुक्रमे 3 ते 4 तासांनी आणि सुमारे 46 किलोमीटर कमी करते. अटल टनल प्रवास करून आम्ही बाहेर निघाल्यावर समोर एक मनमोहक दृश्य होता. असं वाटत होते की निसर्गाचा अनुभव तर आपण आजपर्यंत कधी घेतलाच नव्हता. हेच खरं निसर्ग आहे. ते उंच डोंगर, नदी आणि तिथले थंडगार वातावरण जणू आपल्याला तिथे एक्सप्लोर करण्यासाठी बोलावते. आम्ही लाहोल आणि स्पितीकडे निघालो. लाहोल आणि स्पिती हा भारतातील हिमाचल प्रदेशातील एक जिल्हा आहे, ज्यात लाहोल आणि स्पिती यापूर्वीचे 2 वेगळे जिल्हे आहेत. हा भारतातील चौथा सर्वात कमी लोकसंख्या असलेला आणि सर्वात कमी दाट लोकवस्ती असलेला जिल्हा आहे. हे भूवैज्ञानिक दृष्ट्या तिबेटच्या पठारावर स्थित आहे आणि रोहतांग खिंडीतून मनालीशी जोडलेले आहे. हे निसर्ग सौंदर्य, बौद्ध संस्कृती आणि साहसी पर्यटनासाठी ओळखले जाते. सध्याचे प्रशासकीय केंद्र लाहोल मधील कायलांग आहे. 2 जिल्हे विलीन होण्यापूर्वी करदांग ही लाहोलची राजधानी होती आणि धनकर ही स्पितीची राजधानी होती. या जिल्ह्याची निर्मिती 1960 मध्ये झाली. स्पिती ओलांडणे फार कठीण आहे. स्पितीची सरासरी उंची 4270 मीटर म्हणजे 14,010 फूट आहे. ही उंच पर्वतरांगांनी वेढलेली आहे, ज्यामध्ये स्पिती नदी आग्नेय दिशेला एका घाटातून सतलज नदीला भेटते. स्पितीमध्ये सरासरी वार्षिक पाऊस 170 मिलीमीटर पडतो. लाहोल आणि स्पिती या खोऱ्यात हिम बिबट्या, कोल्हे, हिमालयन तपकिरी अस्वल, कस्तुरी मृग आणि हिमालयन निळ्या मेंढ्यांचे वास्तव्य आहे. पीन व्हॅली नॅशनल पार्क आणि किब्बर वन्यजीव अभयारण्यात हिम बिबट्या संरक्षित केलेल्या आहेत. लिंगटी मैदाने, याक आणि डझो सारख्या प्राण्यांचे निवासस्थान आहेत. लाहोल आणि स्पिती जिल्ह्यांच्या लोकसंख्येपैकी 41% लोक किन्नौरी भाषा बोलतात, तर 27% लोक पट्टानी भाषा बोलतात.
बाकीचे भोटिया, हिंदी, नेपाळी आणि तिबेटी भाषा बोलतात. लाहोल आणि स्पितीची भाषा, संस्कृती आणि लोकसंख्या यांचा जवळचा संबंध आहे. सामान्यत लाहोली तिबेटी आणि इंडो आर्यन वंशाचे आहेत, तर स्पिती भोट तिबेटच्या जवळ असलेल्या तिबेटी लोकांच्या जवळ आहे. लाहोली आणि स्पिती भोट या दोघांद्वारे बोलली जाणारी भाषा भोटी आहे. ही पाश्चात्य अभिनव उपसमूहाची तिबेटिक भाषा आहे. येथील लोक लडाख आणि तिबेटी लोकांशी सांस्कृतिकदृष्ट्या खूप साम्य आहेत, कारण ते याआधी रोगी आणि लडाख राजाच्या अधिपतीखाली होते. बहुतेक लाहोली हिंदू धर्म आणि दुप्पा कागयू क्रमातील तिबेटी बौद्ध धर्माचे अनुसरण करतात, तर स्पिती भोटिया गेलुक्पा क्रमातील तिबेटी बौद्ध धर्माचे अनुसरण करतात. तिबेटियन बौद्ध आणि हिंदू धर्माचा प्रसार होण्यापूर्वी लोक लुंगपेछोई या धर्माचे अनुयायी होते. लाहोल आणि स्पितीमध्ये लोसार सण, ज्याला लाहोलीमध्ये हलदा असेही म्हणतात, हे जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यांमध्ये साजरा केला जातो. उत्सवाची तारीख लामांनी ठरलेली आहे. हिंदू धर्माच्या दिवाळी सणाप्रमाणेच त्याचे महत्व आहे, परंतु हे तिबेटी पद्धतीने साजरा केला जातो. उत्सवाच्या सुरुवातीला प्रत्येक घरातील 2-3 व्यक्ती उदबत्ती घेऊन मिरवणुकीत फिरतात. नंतर जळत्या काड्या आगीत टाकल्या जातात. त्यानंतर लोक बौद्ध धर्मातील संपत्तीची देवी शिस्कार अपाची प्रार्थना करतात. स्पिती हे हिमाचल प्रदेशातील बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. ही लामांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. या खोऱ्यात असंख्य बौद्ध मठ आहेत. लाहोल आणि स्पिती खोऱ्यातील काळे मठ व ताबो मठ हे 2 महत्त्वाचे मठ आहेत. काळे मठ हे स्पितीमधील बौद्ध अभ्यासाचे मुख्य केंद्र आहे. या मठात सुमारे 100 भिक्षू राहतात, जे जेथे शिक्षण घेतात. हा स्पितीमधील सर्वात जुना आणि सर्वात मोठा मठ आहे. यात बुद्ध आणि इतर देवदेवतांची दुर्मिळ चित्रे आणि ग्रंथ आहेत. मठात दुर्मिळ थांका चित्रे आणि प्राचीन वाड्मये, ट्रम्पेट, झांज आणि डम्स देखील आहेत. तर ताबो मठ हा 3050 मीटर उंचीवर असल्यामुळे याचा उल्लेख अनेकदा हिमालयातील अजंता म्हणून केला जातो. या मठाने 1996 मध्ये त्याच्या अस्तित्वाचे 1000वे वर्ष साजरे केले. ताबो मठाची स्थापना विद्वान रिचेन झांगपो यांनी केली होती. मठात 60हून अधिक लामा राहतात आणि त्यात दुर्मिळ धर्मग्रंथ, कलेचे नमुने आणि भिंतीवेळी चित्रांचा संग्रह आहे. नैसर्गिक देखावणे, असंख्य बौद्ध मठ हे या प्रदेशातील मुख्य पर्यटन आकर्षणे आहेत. लाहोल आणि स्पितीमधील धोकादायक हवामानामुळे पर्यटकांना जून ते ऑक्टोबर या महिन्यातच परवानगी मिळते, जेव्हा रस्ते आणि गावे बर्फमुक्त असतात आणि उंच मार्ग रोथांगला आणि कुंजुमला खुले असतात. गाड्यांची खूप रांग असल्यामुळे आम्ही गाडीतून खाली उतरलो आणि पायी पुढे जाण्याचा निर्णय घेतला. थोडे पुढे आल्यावर आम्ही बर्फांच्या डोंगराजवळ पोहोचलो. बाहेरचं वातावरण खूप थंड होतं आणि त्यात रिमझिम पाऊसही सुरू होता. ते दृश्य पाहून आम्ही सगळे आश्चर्यचकित झालो होतो. उंचावर ऑक्सिजन लेवल कमी असल्यामुळे थोडं दम लागल्यासारखं वाटतं. बर्फामध्ये जाण्यासाठी खूप लोकांची गर्दी झाली होती. आम्ही खूप सारे फोटोज आणि व्हिडिओ काढले. आजूबाजूला लोक खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज करत होते. अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळेच बर्फाचा मनसोक्त आनंद घेत होते. बर्फामध्ये खेळून जणू काही सगळा थकवाच गायब झाला होता. हा एक अविस्मरणीय क्षण होता.
चारही बाजूने बर्फाचे उंच डोंगर आणि मध्ये वाहती नदी. ते दृश्य फार सुंदर होते. इथला करंट टेम्परेचर -3 होता. ऑक्सिजन लेवल कमी असल्यामुळे मला सुरुवातीला थोडा त्रास झाला. थोडा वेळ आराम केल्यानंतर मी नॉर्मल झालो. मित्रांनो, अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. लाहोल आणि स्पितीमध्ये काही वेळ घालवल्यानंतर आम्ही आमचा प्रवास पुन्हा सुरू केला आणि आम्ही सोलांग व्हॅलीकडे निघालो. अंतर सुमारे 40 किलोमीटरचे होते आणि आम्हाला सुमारे 1.5 तास लागला. रस्ता अरुंद आणि वळणदार पण निसर्गरम्य आणि थरारक होता. आम्ही जसजसे उंचावर गेलो तसतसे तापमान कमी झाल्याचे जाणवले. जंगले, धबधबे, पूल आणि बोगद्यांमधून जाताना हे दृश्य चित्त थरारक होते. प्रवास करताना आम्ही दरी आणि बर्फाच्या थेट शिखरांचा आनंद लुटला. पुढे आम्ही सोलांग व्हॅली जवळ आलो. सोलांग व्हॅली ही भारतातील उंचीवरील साहसी पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेली एक उंच टेकडी दरी आहे. ही व्हॅली हिमाचल प्रदेशमधील मनाली येथे स्थित आहे. हे हिवाळ्यात एक लोकप्रिय स्की रिसॉर्ट आहे आणि उन्हाळ्यात पॅराशूटिंग, पॅराग्लायडिंग, स्केटिंग आणि जर्निंग सारख्या ऍक्टिव्हिटीज इथे केल्या जातात.
आम्ही सोलांग व्हॅलीमध्ये या राईडचा अनुभव घेतला. पुढे जाऊन आम्ही झिप लाईन करण्याचा निर्णय घेतला. ही आमच्या आयुष्यामधली सर्वात पहिली झिप लाईन होती. याआधी आम्ही कधीही झिप लाईन केली नव्हती, त्यामुळे आम्ही थोडे नर्वस होतो. झिप लाईन मध्ये जाताना सुरुवातीला खूप भीती वाटली, पण थोडे पुढे गेल्यावर मनातली भीती नाहीशी झाली. झिप लाईन मधून रिटर्न येण्यासाठी आम्हाला जवळपास 100 पायऱ्या चढून वर टेकडीवर जावे लागले. 100 पायऱ्या चढून आम्ही खूप थकलो होतो, पण परत एकदा झिप लाईनने रिटर्न येताना अक्षरशः थकवा आमचा निघून गेला. आयुष्यात काहीतरी एक थरारक ऍक्टिव्हिटी करण्याचा आनंद मिळाला. पुढे आम्ही सोलांग व्हॅली मधून वशिष्ठ मंदिराकडे निघालो. सोलांग व्हॅली आणि वशिष्ठ मंदिर हे अंतर सुमारे 22 किलोमीटर आहे आणि गाडीने पोहोचण्यासाठी सुमारे 45 मिनिटे लागतात. रस्ता सुस्थितीत होता. वशिष्ठ मंदिर हे हिमाचल प्रदेशातील सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक आहे आणि ते भगवान रामाचे गुरु वशिष्ठ ऋषी यांना समर्पित आहे. मंदिरावर सुंदर दगडी कोरीवकाम आणि लाकडी छत आहे. हे मंदिर त्याच्या गरम पाण्याच्या झऱ्यांसाठी देखील प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये औषधी गुणधर्म असल्याचे मानले जाते. महिलांना आणि पुरुषांना गरम पाण्यामध्ये आंघोळ करण्यासाठी 2 सेपरेट सेक्शन केले आहे. वशिष्ठ मंदिराला भेट दिल्यानंतर आम्ही मॉल रोड मनालीकडे निघालो, जे मुख्य बाजारपेठ आणि शहराचे केंद्र आहे. अंतर सुमारे 5 किलोमीटर होते आणि आम्हाला जवळपास 15 मिनिटे लागली. इथला रस्ता गजबजलेला आणि गर्दीचा, पण चैतन्यमय आणि रंगबिरंगी होता.
हवामान अगदी आल्हाददायक होते. आम्ही तेथील दुकाने आणि तेथील दृश्यांचा आनंद लुटला. आम्ही आमची गाडी पार्क करण्यासाठी एका पार्किंगच्या ठिकाणी थांबलो आणि मग मॉल रोड कडे निघालो. मॉल रोड मनाली हे एक असे ठिकाण आहे जिथे तुम्हाला परफेक्ट सुट्टीसाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट मिळेल. यात विविध प्रकारची दुकाने, रेस्टॉरंट, कॅफे, बार, क्लब आणि बरेच काही आहे. आम्ही काही खरेदी केली. त्यात काही कपडे, सामान, स्मृतिचिन्हे आणि स्थानिक उत्पादने होती. आम्ही मोमोज आणि सिद्धू खाल्ले. सोबत खूप थंडी आणि पाऊस असल्यामुळे गरमागरम चहा देखील घेतला. तर खकनाल पासून लाहोल, स्पिती, नंतर सोलांग व्हॅली, वशिष्ठ मंदिर आणि मॉल रोड मनाली असा हा आमचा अप्रतिम प्रवास होता. आम्हाला ही ठिकाणे एक्सप्लोर करण्यात खूप मजा आली. मला आशा आहे की तुम्हाला हा व्लॉग पाहण्याचा जितका आनंद झाला तितकाच आनंद आम्हाला प्रवास करण्यात झाला. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. येणाऱ्या प्रत्येक पुढील व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि आम्ही तुम्हाला पुढील व्लॉग मध्ये भेटू.